तर कृषी विभागाची आढावा बैठक घेण्यात आली. नुकसानग्रस्त भागाचा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडून आढावा घेण्यात आला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बैठक बोलावली. मंत्रालयातील उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या दालनात कृषी विभागाची बैठक सुरू आहे. कृषी मंत्री धनंजय मुंडे या बैठकीला उपस्थित आहेत. राज्यातील परिस्थितीच्या अनुषंगाने कृषी विभागाची आढावा बैठक घेण्यात येत आहे. तसेच नुकसानग्रस्त भागाचा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडून आढावा घेतला जातोय. नुकसानग्रस्त भागाचा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडून आढावा घेण्यात येत आहे. या संदर्भात माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्याशी फोनोद्वारा जोडले गेले आहेत. मनोज, कृषी विभागाची आता बैठक सुरू आहे अजित पवार यांच्या दालनामध्ये असं समजतंय, या संदर्भात अधिक माहिती. नक्कीच प्रज्ञा, आपण बघितलं ज्या प्रकारे राज्यात मुसळधार पाऊस पडत आहे त्यामुळे नदी आणि नाळे हे ओसांडून वाहत आहेत, त्यामुळे पुराची परिस्थिती ही निर्माण झालेली आहे जिल्ह्यांमध्ये आणि मोठ्या प्रमाणात शेतीचंही नुकसान झालंय आणि आपण बघितलं तर पिकांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, त्यामुळे मोठा फटका हा शेतकऱ्यांना बसलेला आहे. या संदर्भात मंत्रालय उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ही बैठक बोलवली आहे. कृषी विभागाची ही बैठक बोलवण्यात आलेली आहे. या बैठकीला कृषी मंत्री धनंजय मुंडे देखील उपस्थित आहेत, तसेच अधिकारी देखील या बैठकीला उपस्थित आहेत आणि आपण बघितलं तर या बैठकीत राज्यातील परिस्थितीच्या अनुषंगाने कृषी विभागाची ही बैठक बोलवण्यात आलेली आहे आणि या बैठकीत नुकसानग्रस्त भागाची उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडून आढावा घेतला जात आहे. या बैठकीमध्ये पीक विम्या संदर्भात देखील चर्चा केली जाणार आहे. 31 जुलै पर्यंत पीक विमा संदर्भात मुदतवाढ करण्यात आली अशी देखील माहिती मिळत आहे. आपण बघितलं तर अधिवेशनाच्या काळामध्ये विरोधक हे मोठ्या प्रमाणात आक्रमक झालेले आहेत, मोठ्या प्रमाणात सत्ताधाऱ्यांना शेतीच्या मुद्द्यावरून घेरलं जात आहे. आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात विरोधकांनी म्हणजे शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरती सत्ताधाऱ्यांवरची कोंडी देखील केलेली आहे प्रश्नांवरती आणि आता अजित पवार यांनी ही बैठक बोलवली आहे. या बैठकीमध्ये पीक विम्या संदर्भात देखील आढावा घेतला जाणार आहे. तसंच मोठ्या प्रमाणात शेतीचं नुकसान झालेलं आहे आणि या नुकसानामध्ये कशा प्रकारे शेतकऱ्यांना अनुदान दिलं पाहिजे या संदर्भात देखील चर्चा केली जाणार आहे. प्रज्ञा जी, मनोज, या बैठकीसाठी कोण कोण उपस्थित आहेत काही समजते का? नक्कीच, आपण बघितलं तर अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ही बैठक बोलवली आहे. स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवार या बैठकीमध्ये उपस्थित आहेत, तसेच कृषी मंत्री धनंजय मुंडे या बैठकीमध्ये उपस्थित आहेत, तसेच अधिकारी देखील या बैठकीमध्ये उपस्थित. या बैठकीमध्ये आपण बघितलं ज्या प्रकारे पावसाळा सुरू झालेला आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये जे नुकसान होत आहे शेतीचं आणि त्या शेतीच्या नुकसानासाठी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना देखील हे नुकसान भरावं लागलं आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना कशा प्रकारे अनुदान दिले जाईल त्याच्या पीक विम्यासंदर्भात देखील या बैठकीमध्ये चर्चा केली जाणार आहे आणि या बैठकीमध्ये कशा प्रकारे चर्चा केली जाणार ही जेव्हा बैठक संपल्यानंतर जेव्हा धनंजय मुंडे हे माध्यमांशी बोलतील तेव्हा देखील काय काय निर्णय घेतले गेले आहेत शेतकऱ्यांच्या अनुषंगाने हे देखील समजलं जाणार आहे. जी धन्यवाद मनोज, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. नुकसानग्रस्त भागाचा आढावा घेण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कृषी विभागाची बैठक आयोजित केलेली आहे.